शैक्षणिक क्षेत्रामध्ये संख्यात्मक नव्हे तर गुणात्मक वाढ महत्वाची असून त्यासाठी शिस्त महत्वाची आहे, ती सर्वांनी जोपासली पाहिजे, असं प्रतिपादन रयतचे मॅनेजिंग काउन्सिलचे सदस्य तथा माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर यांनी बुधवारी पद्मभूषण डॉ कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या जयंतीनिमित्त महात्मा फुले महाविद्यालयात आयोजित कार्यक्रमावेळी केलं. पनवेलमधील महात्मा फुले कला विज्ञान आणि वाणिज्य महाविद्यालयामध्ये बुधवारी पद्मभूषण डॉ कर्मवीर भाऊराव पाटील यांची 136वी जयंती मोठ्या उत्साहात संपन्न झाली. दरम्यान 25 सप्टेंबरपासून महाविद्यालयामध्ये कर्मवीर सप्ताहाचं आयोजन केलं होतं. त्यामध्ये व्याख्याने, निबंध स्पर्धा, वक्तृत्व स्पर्धा, चित्रकला स्पर्धा यांसारख्या कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. त्यानुसार महात्मा फुले महाविद्यालयामध्येही जयंतीच्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. हा सोहळा लोकनेते रामशेठ ठाकूर यांच्या अध्यक्षतेखाली आणि कोकण विभागाचे विभागीय शिक्षण सहसंचालक डॉ केशव तुपे यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाला. कार्यक्रमाला रयत शिक्षण संस्थेचे जनरल बॉडी सदस्य YT देशमुख, महेंद्र घरत, महाविद्यालयाच्या माजी विद्यार्थी संघटनेचे अध्यक्ष परेश ठाकूर, रयत शिक्षण संस्थेचे रायगड विभागाचे इन्स्पेक्टर रोहिदास ठाकूर, अतुल पाटील, उल्का धुरी, महाविद्यालयाचे उपप्राचार्य डॉ RA पाटील, डॉ NR मडवी, रजिस्ट्रार अनंता जाधव, प्रवीण गायकर, डॉ प्रफुल वशिणीकर, शरयू नाईक यांच्यासह प्राध्यापक, शिक्षकेतर सेवक, विद्यार्थी आणि पालक उपस्थित होते. या कार्यक्रमामध्ये उपस्थित मान्यवरांच्या हस्ते महाविद्यालयातील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी लोकनेते रामशेठ ठाकूर यांनी रयत शिक्षण संस्थेशी असणारे ऋणानुबंध व्यक्त करत कर्मवीरांनी घालून दिलेला आदर्श आजही संस्था जोपासत कर्मवीरांना अभिप्रेत असलेले कार्य करत आहे याचा आपणा सार्थ अभिमान असल्याचं सांगितलं. तसंच विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करत असताना ते म्हणाले की शैक्षणिक क्षेत्रामध्ये संख्यात्मक नव्हे तर गुणात्मक वाढ महत्वाची असून त्यासाठी शिस्त महत्वाची आहे, ती सर्वांनी जोपासली पाहिजे. गुणवत्ता प्राप्त विद्यार्थ्यांचे कौतुक करत विद्यार्थ्यांनी सामाजिक जाणीव ठेवून समाजासाठी काम केलं पाहिजे असं मार्गदर्शन केलं. तर महाविद्यालयास A+ ग्रेड प्राप्त झाल्याबद्दल महाविद्यालयाचं कौतुक करून पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. आज अण्णांनी सुरू केलं त्या महिन्याला 140 शाखा होत्या, मी आता 700 झाल्या, अर्थात या सर्व 43 कॉलेजेस आपल्या आणि हे सर्व इतकं सर्व होत असं इंग्रजी माध्यम शाळा पण काढल्या. हे सर्व आपण करत जे चाललेले आहोत ह्यामुळेच की इथं येणारा प्रत्येक जो विद्यार्थी आहे तो पुढे जाऊन तो विद्यार्थीच राहतो पण एक आपला रयत सेवक बनतो. रयत सेवक म्हणजे रयत शिक्षण संस्थेत काम करणारा सेवक नव्हे, रयत सेवक असा म्हणतो तो की मी रयतमध्ये शिकलोय आणि आयुष्यभर रयत सेवक राहणार, म्हणजे काम कुठलंही करेन, उद्योगधंदा करेल, काय करेल, पण मी रयतेची सेवा करत राहील. रयत शिक्षण संस्थेचे रयतीची बाहेरचं रयत म्हणजे पब्लिक आणि त्याची सेवा करत असेल, म्हणजे अशा प्रकारचा आदर्श घेऊन आपण इथं रयतमध्ये येत असतो. आज सुद्धा पवारसाहेब आपले अध्यक्ष आहेत, आता अतुल अनिल पाटील आपले चेअरमन होते, आता आपल्याला दुसरे आपल्या दळवी साहेब आले, म्हणजे आता हे सर्व आले दळवी साहेब पण आता अतिशय चांगले जोरात काम करतात. ते खेडोगावात प्रत्येक शाखेला भेट देऊन त्या शाखेचा विस्तार करण्याकरता काम चाललंय. तर अशा पद्धतीनं विस्तार आणि गुणवत्ता वाढीचं काम इथं चाललेलं आहे. तुम्ही विद्यार्थी ज्या पद्धतीनं म्हणजे लक्ष देऊन काम अभ्यास करताय ते महत्वाचं आहे आणि ही पद्धत आपले प्राध्यापक प्राचार्य आणि सर्वांनी एक शिस्तबद्धपणा पाळलेला आहे याच्यातून येतो आहे. अण्णांचा आदर्श आपण डोळ्यासमोर ठेवायचाच आहे, स्वतः करता नाही, स्वतःकडे ध्यान नाही द्यायचं, आपण समाजाकडे ध्यान द्यायचं. आपला जर काय समाजा करता करता आलं, मी मागेही आपण वाटते इथं कुठेतरी बोललो होतो की स्वतः करता जगलास तर मेलास आणि दुसऱ्याकरता जगलास तर खरा जगलास, म्हणजे असं त्याच्यातला अर्थ असतो. तर आपल्याला आपलं नाव मोठं व्हायचं असेल, कीर्तिवंत व्हायचं असेल, आपण काहीतरी आयुष्यात केलं याचं आपल्याला समाधान मिळायचं असेल तर आपण समाजा करता काहीतरी करायला पाहिजे आहे. तसंच कोकण विभागाचे विभागीय शिक्षण सहसंचालक डॉ केशव तुपे यांनी महात्मा फुले आणि कर्मवीर भाऊराव पाटील यांनी बहुजन समाजातील विद्यार्थ्यांसाठी केलेल्या शैक्षणिक कामगिरीचं महत्व पटवून दिलं. या महापुरुषांकडे काळाच्या पुढे पाहण्याची दूरदृष्टी होती म्हणून शैक्षणिक क्षेत्रात क्रांती घडून आली असं त्यांनी सांगितलं. पनवेल आणि नवी मुंबईच्या ताज्या घडामोडींसाठी मल्हार TV News सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबून रहा अपडेट.